नमस्कार, चैतालीस फूडोलॉजी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे। उन्हाळ्याचे दिवस सुरू आहेत, म्हटलं तुम्हाला एक छानसं पेय दाखवावं। तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पान गुलकंद ड्रिंक, पानाचं सरबत बनवणार आहोत आपण। त्यासाठी आपल्याला लागणार आहे, इथे मी विड्याची पानं घेतलेली आहेत। आता ही पानं आपल्याला मिक्सर मध्ये वाटून घ्यायची आहेत। हे अशा पद्धतीने नागणीची पानं आपल्याला अशी हाताने तशी तोडून घ्यायची आहेत। आता यामध्ये घालायचे आहेत 5 ते 6 हिरव्या विलायची, 1 चमचा बडीशेप, यामध्ये मी घालते गुलकंद, त्याला 1 चमचा इथे गुलकंदचा वापर करायचा आहे। त्यानंतर साखर घालायची आपल्याला चवीनुसार, तुम्हाला कितपत गोड हवाय सरबत त्यानुसार यामध्ये मी साखर घालते 2 मोठे चमचे। आणि थोडंस आपल्याला यामध्ये पाणी घालायचंय आणि बारीक वाटून घ्यायचं आहे। हे पहा, असं मी वाटून घेतलेलं आहे मिक्सर मध्ये। आता आपल्याला हे गाळून घ्यायचं आहे। त्यासाठी इथे मी एक बाउल घेते। असं गाळणीने आपल्याला हे व्यवस्थित असं गाळून घ्यायचंय। त्यामुळे जे काही पानांचे तुकडे असतील यामध्ये किंवा बडीशेपचे काही कण असतील ते सर्व व्यवस्थित असे वर निघून येतात। हा जो चोथा आहे आपल्याला व्यवस्थित असा गाळून घ्यायचा आहे, असं प्रेस करून चमच्याने, म्हणजे त्यातला जो फ्लेवर आहे तो पूर्णपणे आपल्या सरबत मध्ये छानपैकी असा उतरेल। सर्व व्यवस्थित असं गाळून घेतलेलं आहे मी। हे पहा, अशा पद्धतीने आपलं सरबताचं पाणी तयार झालेलं आहे। आता यामध्ये आपल्याला दूध घालायचंय। इथे मी थंड दुधाचा वापर करते। गरम करून घेतलेलं थंड झालेलं दूध यामध्ये आपल्याला वापरायचं आहे। जवळजवळ मी 250 ml दुधाचा इथे वापर केला आहे। आपण 5 ते 6 पानं नागवेलीची घेतली होती। हे पहा, छानपैकी मस्त आपलं असं पानाचं थंडगार सरबत तयार झालेलं आहे। आता आपण याला सर्व करून घ्यायचंय ग्लास मध्ये। कसं सर्व करायचंय ते मी तुम्हाला दाखवते। इथे असे 2 छोटे मी ग्लास घेते। या ग्लासामध्ये आपल्याला आईस क्यूब घालायचे। आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे सब्जा। तुम्हाला कितपत सब्जा हवाय तेवढी क्वांटिटी तुम्ही यामध्ये घालू शकता। मी 1 मोठा चमचा सब्जा घातलेला आहे। आणि आता यामध्ये आपल्याला जो आपण सरबत केलाय तो घालायचा आहे। मस्त असा थंडगार हा सरबत तयार होतो। आणि यामध्ये जो गुलकंद आपण वापर केलेला आहे, बडीशेप वापरली आहे, पानांचा खूपच सुंदर असा फ्लेवर उतरतो। चवीला खूप छान लागतो हा सरबत। मस्त असं सरबत आपण सर्व करून घेतलेलं आहे। त्यावरती अशा मी सुकलेल्या गुलाबाच्या पाकळ्या घालते सजावटीसाठी। झटपट असा पटकन आपला इन्स्टंट हा सरबत तयार होतो। चवीला पण खूपच उत्तम लागतो आणि सब्जा आपल्या आरोग्यासाठी खूपच चांगला आहे। उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये शरीरामध्ये गारवा निर्माण करण्यासाठी, उष्णता कमी होण्यासाठी सब्जा खूपच उपयोगी आहे। तसे ही नागवेलीची जी पानं आहेत त्यामुळे आपली जी डायजेस्टिव्ह सिस्टम असते ती पण व्यवस्थित राहते। त्यामुळे हा सरबत तुम्ही नक्कीच करून पहा घरी। खूपच छान होतो चवीला आणि पटकन होतो। आरोग्यासाठी खूपच उपयुक्त आहे। अशाच अशा वेगवेगळ्या रेसिपीज आपण आपल्या चॅनलवर उन्हाळ्यासाठी वेगवेगळे पेय पाहतच राहणार आहे। हा व्हिडिओ, ही रेसिपी आवडली असेल तर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा। भेटूया आपण अशाच पुढच्या एक नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद।